आपला परिवार कृषी परिवार चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा। तर शेतकरी मित्रांनो, हा आहे मशरूमचा बेड आणि मी हा बेड 10 किलोचा बनवला होता। तर आता याची आपण अनबॉक्सिंग करू। म्हणजे 20 दिवसानंतर पूर्णपणे याच्यावर मायसिलियल ग्रोथ झाली। आता ही पॉलिथिन आपल्याला सेपरेट करायची। 10 किलोचा बेड आहे। तर पॉलिथिन सेपरेट करण्यासाठी आपण जिथे रब्बल बांधलं ते प्रथम कट करावे आणि त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने इथे तोडू शकता व पूर्ण मायसिलियल ग्रोथ बघू शकता। व्हाईट मायसिलियल ग्रोथ आहे आणि हा 10 किलोचा बेड मी एक्सपेरिमेंट करण्यासाठी केला होता। तो खूप छान बेड झालेला आहे। ओके, तर बघा याची अनबॉक्सिंग केली, म्हणजे याला आपण सेपरेट केलं पॉलिथिनपासून। आता याच्यावर मशरूम ग्रो होणार आहे।